शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी आपल्या तुरंबव या गावची ग्रामदेवता श्री शारदा मातेच्या नवरात्रोत्सवात दरवर्षीप्रमाणे मंदिराच्या गाभाऱ्यात धोतर, शेला आणि पगडी घेऊन पारंपरिक जागरी नृत्य केले। यामध्ये त्यांचे दोन्ही चिरंजीव तसंच पुतणे, भाचे आणि ग्रामस्थ सहभागी झाले। कुठेही असले आणि कितीही महत्त्वाचं काम असलं तरी देखील ते न चुकता या उत्सवात सहभागी होऊन अशा प्रकारे देवीच्या चरणी लीन होतात।